नमस्कार. रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या महिन्यात कोल्हापूरला गेलेली आणि तिकडे सगळीकडे स्ट्रीट फूड एक मी बघितलं की अंड्याची खांडोळी. खूप छान लागतो पदार्थ हा. तर मी आज तुम्हाला तीच रेसिपी दाखवणार आहे. सुरुवात करूया. आधी तेल घेऊया आपण. तेल सगळीकडे पसरून घेऊया थोडंसं. आपल्याला आधी करायचं आहे हाफ फ्राय. ह्याच्यावर घालायचा आहे थोडासा कांदा. वरून घातला ते चालतो, पण तो वरतून मग मला बरोबर वाटला नाही म्हणून मी जरा थोडंसं चेंज करते ह्याच्यामध्ये. ह्याच्यावर घालूया कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ, थोडीशी मिरची पावडर. आता आपल्याला हे अंड थोडंसं हलकं फोडायचं आहे. इकडे स्प्रेड करायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही स्लाइस ठेवायची. याच्यावर आपण थोडंसं लावूया बटर आणि यावरती पुन्हा थोडीशी कोथिंबीर, थोडीशी मिरची पावडर आणि थोडासा कांदा. आता आपण हे पलटी मारणार आहोत आणि आता छानपैकी दोन्ही साईडनी असं थोडंसं ब्राऊन करून घ्यायचंय. आधी एका साईडनी करूया. दुसऱ्या साईडने पण करून घ्यायचंय. आता जी आपण उलटली ती थोडीशी टोस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे थोडी वाट बघायला लागेल. एकंदरीत काय की हाफ फ्राय आपण असं ब्रेड बरोबर खातो, तर आपल्याला ते डायरेक्टली खायचंय. सोपं आहे हे खायला, हातही खराब होत नाहीत. तुम्ही इथे ब्राऊन ब्रेड यूज केला तरीही चालणार आहे. येस, हे टोस्ट झालेलं आहे. अशा प्रकारे मी बाकीचे पण करून घेते 4, कारण एक काय कोणाला आम्हाला पुरणार नाही, कारण आम्ही सगळे नंतर टेस्ट करतो. ही म्हणजे ना ब्रेकफास्टची रेसिपी आहे. एकदाच तुम्ही मस्तपैकी हेवी ब्रेकफास्ट केला की तुम्हाला दिवसभर काही बघायची गरज नाही. तर अशा प्रकारे मी बाकीचे पण 4 करून घेते. अशा प्रकारे अंड्याची खांडोळी झालेली आहे. पण आता ह्याचे पीसेस करायचे, जरा थंड होऊ देत, नाही तर हाताला चटके बसेल. तोपर्यंत वाट बघूया. आणि अशा प्रकारे आपण बाकीचे पण कट करून घ्यायचे. अंड्याची खांडोळी तयार आहे. खास खायला कोल्हापूरला जाऊ नका, घरी बनवा आणि खा. कमेंट्समध्ये मला कळवा आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.